वासुदेवाय। वशिष्ठं शक्तिं च तत्पुत्र पराशरं च व्यासं शुकं गौडपदं मान्तं गोविन्दं श्रीशंकराचार्यं पद्मपादं च स्थामनत् तं त्रोटकं वार्तिककारमन्यान् अस्मद्गुरुं सन्ततमाम् श्रुति स्मृति पुराणानां आलयं करुणालयं नमामि भगवत्पादं शंकरं लोकशंकरं शंकराचार्यं केशवं बादरायणं सूत्रभाष्यकृतौ वंदे भगवन्तौ पुनः पुनः नित्यं शुद्धं निराभासं निराकारं निरञ्जनं नित्यबोधं चिदानन्दं गुरुं ब्रह्म नमामि गुरुं ब्रह्म नमाम्यहं गुरुं ब्रह्म नमाम्यहं ईश्वरो गुरुरात्मेति मूर्तिभेदविभागिनि योगवत् व्यक्तदेहाय दक्षिणामूर्तये नमः दक्षिणामूर्तये नमः दक्षिणामूर्तये नमः श्रीसद्गुरुनाथ महाराज की जय। अवधूतचिंतन श्रीगुरुदेव दत्त परम पूज्य श्री सद्गुरु संत एकनाथ महाराज की जय। परम पूजनीय श्री सद्गुरु संत एकनाथ महाराज यांच्या असीम कृपा प्रसादाने हा श्रीनाथ भागवताचा सत्संग सुरू आहे। सत्संगामध्ये पुढील भाग पाहण्यापूर्वी आपण एक भजन म्हणूया। भजन नंबर 35 नंबरचं भजन आहे। 35 चाललेला आहे। श्री भगवान श्री कृष्ण आपल्या लाडक्या शिष्याला उद्धवाला भिक्षुगीत ऐकवत आहेत। भिक्षुगीत हे भिक्षुगीत अतिशय जीवनामध्ये परिवर्तन घडवणारं असं आहे, म्हणून हे प्रत्येक साधकाने ऐकलंच पाहिजे। बघा, तो जो धनाढ्य मालमत्ता पैसेवाला ब्राह्मण होता, त्याची काय स्थिती झालेली आता बघा। भगवान सांगून आले, अर्थ हा सर्वांगाने अनर्थकारक आहे। अर्थ म्हणजे पैसा, धन हे सर्व अर्थाने अनर्थकारक आहे, अनर्थकारक आहे। हे माझे भाषण त्रिवार सत्य आहे। भगवान म्हणतात, मी जे सांगतोय तुम्हाला हे त्रिवार सत्य आहे।
भगवान का सांगता है पृथ्वी मध्ये जे जे काही अनर्थ आहेत या पृथ्वी तलावर जे जे काही अनर्थ घडतात ते अर्थापासून उत्पन्न होतात ते सगळे अर्थापासून उत्पन्न होतात अर्थापासून अनर्थ तरी कोणते होतात असे विचाराल अर्थापासून अनर्थ कोणते होतात असे जर तुम्ही विचाराल तर ते सांगायला लागले असता असंख्याने अनंत आहेत खूप आहे ते खूप अनर्थ घडतात त्यांची संख्या फार मोठी आहे तरी अर्थापासून उत्पन्न होणारे महत्त्वाचे 15 अर्थ मी तुम्हाला सांगतो पैशापासून जे अनर्थ घडतात त्यातले 15 अनर्थ मी तुम्हाला सांगतो असं भगवान म्हणतात बरं आता निदान 15 अर्थ तरी लक्षात ठेवा अनर्थ कसे होतात ते बघा 15 अनर्थ येथे संक्षेपाने सांगेन अर्थापासून पहिला अनर्थ पैशापासून पहिला अनर्थ म्हणजे अर्थापाशी चोरी राहते पैशाजवळ चोरी राहते चोरी चोरी हा दुर्गुण आहे पैशाजवळ चोरी राहते बाबा अर्थापाशी चोरी राहत असते ज्याच्यापाशी पैसा आहे ज्याच्यापाशी पैसा नाही त्याला चोरापासून भय नाही आता पैसाच नाही तर त्याला चोराची भीती का असणार आहे नाही का तर ज्याच्याजवळ पैसा नाही त्याला चोराची भीती नाही ज्याच्या हातात पैसाच पैसा असतो त्याला पाहून चोर भीतात आणि हा काहीतरी आपल्यापाशी मागेल म्हणून त्याच्या भयाने तो लपून राहतो एखाद्याचे द्रव्य किंवा वस्तू त्याचा डोळा चुकून अचानक घेऊन जाणे एखाद्याची वस्तू अचानक घेऊन जाणं किंवा किमया करतो अशा उदास अशा नादास लावूनच सर्वस्व हरण करणे किंवा भोळेपणाचा फायदा घेऊन सर्वतोपरी बुडवणे किंवा रानात गाठून सर्वस्व लुटून घेणे अशा तऱ्हेनं एखादे धनाचं गाठोडं एखाद्यापाशी आहे असं कळल्यानंतर चोर त्याला नाना प्रकारे कुठल्याही पद्धतीनं कशाही पद्धतीनं त्याला गाठून त्याचं ते गाठोडं लांबवतात बघा तसेच दुसऱ्याचे धन वाटेत पडले असतात एखाद्याचं धन वाटेत पडलेलं आहे वाटेत पडलेले असता आणि ते अमक्याचे आहे असे माहीत असताही त्याला खरोखर न देणे हे देखील चोरीचेच लक्षण आहे म्हणजे एखाद्याचं धन सापडलं आपल्याला आणि ते अमुकाचं आहे असं कळलं तरीसुद्धा त्याला ते द्यायचं नाही तेव्हा अशा तऱ्हेनं ही सुद्धा चोरी होते सोने चोरणाऱ्याला नरक प्राप्ती होते आणि आजकाल तर
सोन्यावर फार डोळा आहे चोरांचा लुटारूंचा, ते प्रवासामध्ये बस स्टँडवर बाजारांमध्ये कुठेही एखाद्या बाईला पाहतात आणि तिच्या गळ्यामध्ये जर सोन्याचे दागिने असले तर जेणेकरून तिला फसवून ते दागिने उपटून नेतात, काढून नेतात. सोन्याच्या मागे फार लागलेले सध्या लोक चोर. दररोज बातम्या ऐकायला मिळतात ना हो, आणि हे सोनारांची जी दुकानं असतात ती लुटतात. दररोज कोणाला ना कोणाच्या तरी दुकानात लुटमार झाली आणि सोनं गेलं. अशा तऱ्हेनं सोन्याची चोरी फार होते. बघा, जगामध्ये चोरी ही मोठी कठीण आणि महापापीण आहे चोरी. सगळ्यात जास्त पाप हे चोरी करण्याने होतं. परंतु चोरी करणारा ते काही समजत नाही, पाप पुण्य वगैरे काही त्याला माहिती नाही, चोरून नेणं बस. जगामध्ये चोरी ही मोठी पापीण आहे, तिला कोणीही दारापाशी बसू देत नाही, म्हणून ती सोन्याजवळ राहते. बरं, चोरी सोन्याजवळ राहते. घपरे घपरे, जेथे द्रव्य असते तेथे चोरी राहते, जिथं पैसा आहे तिथं चोरी राहते. चोरी हा दुर्गुण पैशाने जवळ राहतो. त्या द्रव्याला पाहिले की संन्याशाच्या मनासुद्धा लोभाने विकल्प उत्पन्न होतो. अरे संन्याशी सुद्धा चोरी करतो. मागे ती कथा तुम्ही ऐकली ना, बाबा. चोरीचे लक्षण फार पापीपणाचं आहे, पाप करणारं लक्षण आहे. बघा, चोरी ही स्वतः द्रव्यापाशी राहत असते. तात्पर्य, धनापासूनच होणाऱ्या पहिल्या अनर्थाचे लक्षण म्हणजे चोरी. द्रव्यापाशी चोरी असते. आता द्रव्य हे हिंसेचे स्थान आहे. आतापर्यंत द्रव्याजवळ चोरीच होती फक्त, पण भगवान सांगतात द्रव्याजवळ हिंसा राहते. हिंसा ते हिंसेचं स्थान आहे. आणखी तेही ऐक, द्रव्यासाठी भयंकर मारामाऱ्या होतात. पा बाबा, पैशासाठी मारामाऱ्या फार होतात. पुत्र पौत्र सुद्धा आपल्या वाडवडिलांना मारतात, पैशासाठी फार भांडणं होतात. मग मुलं बापाला मारतात किंवा बाप मुलांना मारतो, अशा मारामाऱ्या चालू राहतात. आप्तपणा सोडून देऊन लोक द्रव्यासाठी एकमेकांचा प्राणसुद्धा घेतात. हो,